कारवार तालुक्याच्या हणकोण शिले श्री देवतीमाया देवस्थानाचे कलश प्रतिष्ठापन आणि श्री देवती मूर्ती प्रतिष्ठापन महोत्सव नोव्हेंबर 2 आणि नोव्हेंबर 3 तारखेक सादर जातलो। उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कारवार तालुक्यात काळी न्हंयच्या किनाऱ्याचेर आशिल्लो सुंदर गांव हणकोण हांच्या पर्यावरण सौंदर्यामदी आशिल्ली श्री देवतीमाया देवस्थान सगळ्यालो भक्तीचो आणि धार्मिक केंद्र जावन आसा। श्री देवतीमाया देवीले नवीन देवस्थान बांधला। त्या देवस्थानात श्री देवतीमाया मूर्ती आणि देवस्थानाक कलश प्रतिष्ठापन नोव्हेंबर 2 आणि नोव्हेंबर 3 तारखेक आयोजित केला। नोव्हेंबर 2 तारीख म्हटल्यार ब्रेस्ताराक सकाळी 9 वाजता हणकोण महाद्वाराच्यान देवस्थान पर्यंत कलश आणि श्री देवती मूर्ती मिरवणूक जातली। तसेच नोव्हेंबर 3 तारखेक कलश आणि मूर्ती प्रतिष्ठापन जातले। नंतर दनपारा 1 वाजताच्यान महाप्रसाद वितरण जातलो। ह्या दिवस भक्तांकडच्यान सगळी सेवा स्वीकारतली। भक्तान ह्या धार्मिक कार्यक्रमात भाग घेऊन श्री देवतीमाया देवीले कृपेक पात्र जावूंक जाय अशें देवस्थान कमिटीन विनंती केला।